तर जाऊया समोरच्या दिशेने. मानस दाखल झालं असेल. पहिला चेंडू डिफेन्स. पुढचा पाय जर विचार करायला गेला तर जवळपास 2 फूट लांब टाकला गेला होता. पुन्हा एकदा मानस या खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. या ठेवला होता, भन्नाट टन होता. चेंडू चालला असेल डिक्लर क्षेत्रामध्ये मिळणारे एक धाव इथे मिळते. एक शिक्षक देखील इथे फंबल बनला, कारण जो फलंदाज चुकला, एक शिक्षक मुकला, एका धावेसाठी हुकला असेल, जरूर एक धाव इथे मिळणारच कुटकरवरती. नंतर त्या चेंडूवरती सन्मानपूर्वक डिफेन्स बचाव, म्हणजेच का तुम्हाला डिफेन्स देखील करणं महत्वाचं असतो. तो डिफेन्स खेळ इथे दाखवून दिला गेला. डिफेन्स महत्वाचा आहे. नंतर त्या चेंडूवरती तिथे क्षेत्ररक्षक गचार क्षेत्ररक्षण, तेलही गेलं तूपही गेलं. हाती काय आलं तर 4 धाब्यांचं दुपाटणं, तसंच म्हणावं लागेल. 4 धाबा इथे बसून केले जात आहे. चौकाराचा खेळ आता इथे ओपन केला असेल. यावेळी टाकलेला चेंडू नो बॉलचा सिग्नल दिला जाणार आहे. एक शिक्षकाला दाद देणं गरजेचं असेल. अगदी जवळपास स्टंपच्या खूप बाहेर टाकलेला चेंडू. एक शिक्षक चांगला तिथे एक शिक्षक करताना पाहायला भेटला. यावेळी थोडस गचार क्षेत्ररक्षण एक शिक्षकाच्या मध्यवर्ती इथे झालं असेल. नंतर त्या चेंडूवरती अगदी चेंडू ऑनराईज केलेला हा फटका. एक रन मिळेल. षटक संपते. षटक संपल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 9. समीर मानी. समीर याच्या पहिल्या चेंडूवरती वेलकम मित्रा, शेअरचे स्वागत आहे तुझ्या गोलंदाजीवरती. म्हणणारा हा पहिला चौकार तुझ्या बॅटमधून निघाला होता त्याच्या विरोधातला. दुसऱ्या चेंडूवरती तिथे सेव्ह केला जातोय. क्षेत्ररक्षणाने प्रॉपर टायमिंग मध्ये जंप घेतली आणि चेंडूला सेव्ह केले जाते. नंतर त्या चेंडूवरती बॉक्स आउट. पुढे एकदा बॅट बॉलचा इशारा. अतिरिक्त चेंडू इथे टाकले जात आहेत आणि कॅल्क्युलेटन शुभम सोनार वारंवार इथे करताना पाहायला भेटणार आहे. नंतरच्या चेंडूवरती कॅल्क्युलेटनचा गेम इथे केला गेला. चेंडूला गॅरेट केलं आणि गारत केला चेंडू 4 धाबांसाठी. नंतर त्या चेंडू पुढे एकदा लेग बाहेर लेक्टर करण्याचा वारंवार केला जाणारा प्रयत्न. इन स्विंग आउट स्विंग ही गोलंदाजीची राहिलेली अनेक वर्ष खासियत. नंतर त्या चेंडूवरती अतिशय सेव्ह केला जातो ना चेंडू. चौकाराची गेली भाषा. प्रवास केला चेंडू खरेदी केला 4 धाबांसाठी. धावसंख्या 24. 2 षटकांचा खेळ समाप्त. 12च्या गतीने धाबा बनवल्या गेल्या 24. साहिल. छोटा बॅकहेट बडा धमाका. छोटा तीर वार खेळेल पहिल्या चेंडूवरती. गंभीर फलंदाज झाला तिथे गंभीर. गोलंदाज आहे खंबीर आणि गोलंदाज अजूनपर्यंत खंबीर राहणार आहे. गंभीर चेहरा इथे झाला ऐकण्याचा फलंदाजी करणाऱ्या मानसचा. आणि मानससाठी टाकलेला चेंडू. मानस अगदी सहजरित्या सिंगल बॅटर खेळला फटका 4 धाबांसाठी. नंतर त्या चेंडू पुढे एकदा सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न आहे. छोटा तीर वार करणार गंभीर. मूर्ती लहान कीर्ती महान, उद्याचं भविष्य म्हणून ज्या खेळाडूकडे पाहायला जातो तोच खेळाडू सध्या गोलंदाजीवरती आहे. नंतर त्या चेंडू अप्रतिम इथे माणसला आतापर्यंत चांगलं जखडून ठेवलं आपल्या गोलंदाजीवरती. हात खोलायला दिले नाहीयेत माणसला अजूनपर्यंत. माणसच्या बॅटमधून फक्त एक चौकार निघाला या षटक्या मागे. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा सेव्ह केला होता चेंडू. बॅगला खेचत असताना हात चेंडू पुढे एकदा पायावरती आदळला आणि त्यानंतर 4 धाबांसाठी गेला असेल. तिथे धाबा मिळत आहेत. प्रत्येक चेंडूवरती धाबा मिळायला गरज लागते. गरज ह्या चेंडूवरती एका धाब्याची गरज होती ती पूर्ण केली जाते. 1 रन मिळेल इथे.
9 34 34. आणि स्ट्राईक स्वतःकडे मी का घेतली आहे. कर्तव्याला गोलंदाजीवरती कर्तव्य आता बजावावे लागेल. पहिल्या चेंडूवरती चौकाराचं कर्तव्य मानसने बजावलंय. दुसऱ्याही चेंडूवरती चौकार चौकार एक चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार. आता क्षेत्ररक्षण बदला मित्रांनो. फलंदाज ऑफसाईड चांगला खेळतो म्हणजे तुम्हाला ऑफसाईडला 3 लावावे लागतील. यावेळी टाकलेला चेंडू बसवलाय. वाईट प्लस 1. पुढे एकदा यावेळी खेळीला फटका. थोडासा चेंडू अलाउंड कार्पेट अपेक्षित उंचीप्रमाणे थोडासा चेंडू लो राहिला. त्याच्यामध्ये फलंदाज मानस वारंवार इथे चुकताना पण पाहिलाय. नंतर त्या चेंडू पुढे एकदा चौकार चौकार एक चौकार. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार. कर्तव्यावरती कर्तव्य बजावतोय मानस. याही चेंडूवरती स्क्वेअर प्लस 1 टोटल 2 धाबा. धावफलक 50. चौकार. सतरा चेंडूवरती 31 धावांची खेळी ज्यावेळी केली असेल दमदार खेळी. 55 धावा इथे विजयासाठी तुम्हाला बनवाव्या लागतील. 54 धाबा झाले असतील. 55 धाबांचं लक्ष. मातृछाया मास्टर वर्सेस सोमिनी स्फोट. दोन्ही संघांचे कर्णधार विनंती असेल टॉस वर्क खेळण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम म्हणजेच की आमच्या समालोचन कक्षामध्ये या. मातृछाया मास्टर वर्सेस सोमिनी स्फोट. सोमिनी स्फोट चला. या गटामध्ये थोडीशी गडबड असेल. जर का म्हणतोय मातृ मास्टर हा संघ जर जिंकला तर डायरेक्ट क्वालिफाय होईल. ह्याच्यामध्ये काही क्षमता नसेल. आणि जर पुन्हा एकदा का म्हणतोय मातृ मास्टर संघ जर हरला तर त्या गटामध्ये गडबड होणार आहे. तिन्ही संघ आपला पहिला सामना 1-1 ची बराबरी होणार आहे. या सामन्यांमध्ये गडबड होणार आहे. जो नेक्स्ट सामना असलेला मातृछाया मास्टर वर्सेस सोमिनी स्पोर्ट दोन्ही संघांचे कर्णधार टॉस घेण्यासाठी धावसंख्या 5.
तुमची टोटल धाव संख्या 2 षटक संपल्यानंतर 16. 10 चेंडू आणि 39 रनची आवश्यकता असेल. 10 चेंडू 39 रन. वेदचा पहिला चेंडू सुरेख आहे. वेदचा जर विचार करायला गेला तर जवळपास वय वर्ष जर विचार करायला गेला तर 14 ते 15 वर्षाचा हा वेद आपण गोलंदाजीवरती पाहतोय. सुंदर गोलंदाजी आहे जी भल्या भल्याला नाही ना जमलं तर वेद इथे करून दाखवतोय. आतापर्यंत अतिरिक्त चेंडू आतापर्यंत फेकला नाहीये. सुरेख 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 आहे. तर काय गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली होती. क्षेत्ररक्षक 7 ने मिळाली. मातृच्या मास्टर संघाने नाणेफेक जिंकली. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. आणि या चेंडूवरती यू मिस हा हिट म्हणजे मी हिट करणार चेंडूला आणि हिट केला गेलेला हा चेंडू तसं एस्टनवरती जाऊन आदळला. नेक्स्ट बॅटर साहिल. मास्टर ब्लास्टर मातृच्या मास्टर संघ तो आहे ब्लास्टर. त्यांनी घेतलाय टॉसचा बॉल दिला. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. यावेळी स्विंगिंग डिलिव्हरी लेफ्टन करण्याचा प्रयत्न थोडंसं काहीतरी विचित्र करूया. गतीमध्ये परिवर्तन चेंज अप स्थिती केली. टर्न होत नाही. अपेक्षित टर्न थोडंसं कमी राहिला. नंतरचा चेंडू ऑफ टर्न करण्याचा प्रयत्न होता. पुढे एकदा यावेळी टाकलेला चेंडू अगदी पुढ्यातला बॉल. नो बॉलचा इशारा पंच राजे तोडणकर सर यांचा आपण पाहतोय सध्या. 23-23. नंतरचा चेंडू लेफ्ट होता. पडल्यानंतर दूर दिला. षटक संपते. धावसंख्या 23-23. गोलंदाजीवरती दाखल झाल्यानंतर पहिल्या चेंडूवरती चुकीचं क्षेत्ररक्षण. गोलंदाजाला 7 ही अपेक्षित क्षेत्ररक्षणाची असते पण क्षेत्ररक्षक 7 काही ते मिळत नसेल. क्षेत्ररक्षकाला जर 7 मिळाली गोलंदाज नक्कीच यावेळी ठरणार आहे. एक धाव इथे जरूर वाचवली जाणार आहे. सेफ झोन मध्ये चेंडू सेफ केला जातोय. बरोबर ती 12 वाजून 11 मिनिटं झाली आहेत. पार्थ सध्या गोलंदाजीवरती असेल. 9+1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. नंतर चेंडू बॉक्स आउट. षटकार नाही हा तिरस्कार होता. मस्तपैकी आता डगआउटला जाणार आहे. आराम घेणार डगआउटला जाऊन. आणि नेक्स्ट बॅटर प्रथमेश सध्या दाखल होत आहे. स्वतः मालक प्रथमेश दादा यांची वाटचाल झाली असेल. प्रथमेशजी मालक सर आणि ते देखील गोल्डन डक बनले असते. जेल शिक्षण पकडलं नाहीये. माहिती आहे की पुढच्या वर्षी मला यांच्या संघामध्ये जर खेळायचं असेल तर मला आता जेल सोडावं लागेल. हा तुला पण नक्की घेणार. तुला संघामध्ये घेतल्याशिवाय काही होणार नाहीये. आणि आता त्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच मानस.